Very good morning, my dear students. In this video, we are going to study about thrust and pressure. या व्हिडिओ में आपण thrust आणि pressure काय असतं, सो त्या रिलेटेड कन्सेप्ट आपण स्टडी करणार आहे. So before going to the concept, we will answer few of these questions. How does a boat or ship carry stuff with hundreds of pounds float? How does a boat or ship, boat or ship, boat किंवा जहाज, it is carrying stuff worth of hundreds of pounds. ही शिप इतके अवजड साहित्य ज्याचं वजन खूप जास्त आहे ते ही शिप कॅरी करत आहे या समुद्रातून. पण ही शिप या समुद्रामध्ये बुडत नाही. इट इज फ्लोटिंग ऑन दिस वॉटर. व्हाय? व्हॉट इज द रिझन? इवन दो द स्टफ which this ship is carrying, it is very heavy. ते खूप अवजड आहे, त्याचं वजन खूप जास्त आहे. इवन ह्या शिपचं वजन सुद्धा खूप जास्त आहे, पण तरी सुद्धा ही शिप ह्या पाण्यामध्ये तरंगत आहे, फ्लोट होत आहे. सो ह्याच्या मागचं कारण काय? सो दिस इज द फर्स्ट क्वेश्चन वी विल आन्सर इन दिस टॉपिक, थ्रस्ट अँड प्रेशर. सो थ्रस्ट आणि प्रेशर ह्या कन्सेप्ट मध्ये पण ह्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहे. Then the next, while stuff much lighter would sink to the bottom of the ocean if dumped in isolation. मगाशी आपण उदाहरण घेतलं शिपचं. शिपमध्ये खूप अवजड असं खूप साहित्य होतं, पण तरी सुद्धा ती शिप पाण्यावरती तरंगत होती, फ्लोट होत होती. पण तेच जर मी इथं एक एक्झाम्पल घेतलं, त्याच समुद्रकिनारी असणारा एक दगड, गुळगुळीत दगड, ज्याला आपण पेबल म्हणतो, तो पेबल जर मी घेतला आणि तो पेबल, एक पेबल मी समुद्रात फेकला, समुद्राच्या पाण्यात फेकला, तर तो पाण्यावर तरंगेल का? नाही तरंगणार. आता जर मी वजनाचं कंपॅरिझन केलं, वजनाची तुलना केली, तर इथं असणारा एक दगड आणि तिथं त्या शिपमध्ये असणारं तेवढं सगळं साहित्य, तेवढं सगळं स्टफ, वजन जास्त कुणाचं? शिपमध्ये असलेल्या साहित्याचं कम्पेअर टू ह्या एका दगडापेक्षा. पण हा दगड बुडतो, पण ती शिप बुडत नाही. सो याच्या मागचं कारण काय? अजून एक साधं उदाहरण घेतलं मी. हा पाण्याचा ग्लास आहे. दिस इज अ ग्लास ऑफ वॉटर. ह्या पाण्याच्या ग्लासमध्ये मी हे एक अंड इथं पाण्याच्या सरफेसवरती सोडलं, तर ते पाणी, ते अंड त्या पाण्यावरती तरंगेल का बुडेल? तर ते पाण्यावरती फ्लोट होत नाही, ते पाण्यामध्ये सिंक होतं. सो सिंक म्हणजे बुडणे आणि फ्लोट म्हणजे तरंगणे. तर ते अंड जे आहे ह्या ग्लास ऑफ वॉटर मध्ये सिंक होतं, बुडतं, ते पाण्यावरती तरंगत नाही. इथं पण आपण विचार केला, शिप मधला हे वजन, हे अंड्याचं वजन जर मी शिप मधल्या साहित्याशी कम्पेअर केलं तर ते खूप कमी आहे, पण तरी सुद्धा हे अंड ह्या पाण्यामध्ये काय होतं? बुडतं. तर ह्याच्या मागचं कारण काय? तर ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला मिळून जाईल. नेक्स्ट, when you are swimming in a pool and you stretch your body out flat, you float. म्हणजे समजा तुम्ही स्विमिंग पूल मध्ये आहे आणि स्विमिंग पूल मध्ये असताना इफ यू स्ट्रेच युअर बॉडी आउट फ्लॅट, तुम्ही तुमची बॉडी स्ट्रेच केली, ताणली, पसरवली आणि ती फ्लॅट ठेवली, सपाट ठेवली, तर तुम्ही पाण्यावरती तरंगता. पाण्यामध्ये तुम्ही बुडत नाही, पाण्यामध्ये तुम्ही फ्लोट करता, पाण्यावरती तुम्ही फ्लोट करता, तुम्ही पाण्यावरती बुडत नाही. पण त्यासाठी काय करायला पाहिजे? आपल्याला बॉडी स्ट्रेच करायला पाहिजे. पण याच्या उलट, बट इफ यू रॅप युअर आर्म्स अँड कर्ल अप युअर बॉडी, यू सिंक. याच्या उलट, जर मी पाण्यावरती असताना माझे हात आणि पाय, हे माझे हात आणि पाय जर मी काय केले? कर्ल केले, मी थोडा हात आणि पाय किंवा माझं शरीर जर मी बेंड केलं, वाकवलं, कर्ल केलं, तर मात्र मी पाण्यामध्ये काय होतो? बुडतो. पाण्यावरती मी तरंगत नाही. बरोबर? पाणी तेच होतं, व्यक्ती पण कदाचित तेच होती, पण त्या व्यक्तीने केलेली क्रिया
इथं व्यक्तीने काय केलं, शरीर जे त्याचं स्ट्रेच केलं आणि इथं मात्र काय केलं, शरीर किंवा बॉडी कर्ल केली. इथं तो बुडतो, इथं तो सिंक होतो, पण इथं मात्र तीच व्यक्ती काय होते, फ्लोट होते, पाण्यावरती तरंगते. तर ह्याच्या मागचं कारण काय? थ्रस्ट. याच्या मागचं कारण थ्रस्ट आहे, प्रेशर आहे. येणाऱ्या चॅप्टर्समध्ये, कन्सेप्टमध्ये ते आपल्याला डिटेल्स समजून जाईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घ्या थ्रस्ट म्हणजे काय. सो थ्रस्ट इज द फोर्स ऍक्टिंग परपेंडिक्युलर टू द सरफेस. थ्रस्ट हा एक असा फोर्स आहे जो फोर्स हा सरफेसला परपेंडिक्युलर, काटकोनामध्ये किंवा लंब असा तो सरफेसला असतो. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ थ्रस्ट. थ्रस्ट इज अ फोर्स ऍक्टिंग परपेंडिक्युलर टू द सरफेस. जसं आपण या पिक्चरमध्ये पाहतोय, चित्रामध्ये बघतोय की हा एक हॉरिझॉन्टल सरफेस आहे जो ब्ल्यू कलर मध्ये आहे. या हॉरिझॉन्टल सरफेसवरती दोन फोर्सेस आहेत. एक आहे परपेंडिक्युलर फोर्स आणि एक आहे इन्क्लाइन्ड फोर्स. तर इथं मला जर थ्रस्ट म्हणायचं असेल तर थ्रस्ट साठी मला कोणता फोर्स कन्सिडर करावा लागेल, पेंडिक्युलर फोर्स करावा लागेल, परपेंडिक्युलर फोर्स टू दिस हॉरिझॉन्टल सरफेस. त्याच्यानंतर थ्रस्ट इट इज अ व्हेक्टर क्वांटिटी. स्केलर क्वांटिटी आणि व्हेक्टर क्वांटिटी आपल्याला माहित आहे. स्केलर क्वांटिटीमध्ये मॅग्निट्यूड हॅज इम्पॉर्टन्स आणि व्हेक्टर क्वांटिटीमध्ये मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन बोथ आर इम्पॉर्टंट. सो थ्रस्ट आपण ज्या ज्यावेळी म्हणू त्यावेळी आपल्याला त्याचं मॅग्निट्यूड आणि त्याचं डायरेक्शन दोन्ही मेन्शन करावं लागेल, दोन्ही आपल्याला सांगावं लागेल. आणि स्केलर क्वांटिटी म्हणजे माहिती आहे आपल्याला, स्केलर क्वांटिटीमध्ये आपण मॅग्निट्यूड सांगतो. फॉर एक्झाम्पल मास. थ्रस्टचं युनिट काय आहे, न्यूटन. जसं आपण फोर्सचं युनिट न्यूटन म्हणतो तसं थ्रस्टचं युनिट सुद्धा न्यूटन आहे. नेक्स्ट, थ्रस्टच्या बाबतीत काही कन्सेप्ट आहेत ते आपण समजून घेऊ. व्हेन अन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ऑन अ हॉरिझॉन्टल सरफेस इट एक्झर्ट्स अ थ्रस्ट इक्वल टू इट्स वेट ऑन द सरफेस. सपोज हा एक ऑब्जेक्ट आहे आणि हा ऑब्जेक्ट जो आहे हा एका हॉरिझॉन्टल सरफेसवरती ठेवलेला आहे. हा जो काय स्पेरिकल बॉल आहे त्या स्पेरिकल बॉलचं वजन, त्याचं वेट हे व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. इथे काय लिहिलंय बघा, व्हेन अन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ऑन अ हॉरिझॉन्टल सरफेस इट एक्झर्ट्स अ थ्रस्ट. तर हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्ट ह्या सरफेसवरती, हॉरिझॉन्टल सरफेसवरती काय एक्झर्ट करतो, एक थ्रस्ट एक्झर्ट करतो, एक फोर्स एक्झर्ट करतो, दॅट इज इक्वल टू इट्स वेट. सो तो थ्रस्ट जो आहे त्याचं मॅग्निट्यूड दॅट इज इक्वल टू, ते कुणाशी बरोबर असतं, त्याच्या वजनाशी. ह्या ऑब्जेक्टच्या थ्रस्ट जर मला म्हणायचं असेल तर थ्रस्ट दॅट इज इक्वल टू दॅट वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. सो इट एक्झर्ट्स अ थ्रस्ट दॅट इज इक्वल टू इट्स वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट ऑन द सरफेस, ह्या सरफेसवरती. सो व्हेन एन ऑब्जेक्ट प्लेस्ड ऑन हॉरिझॉन्टल सरफेस, एखादा ऑब्जेक्ट जर हॉरिझॉन्टल सरफेसवरती ठेवलेला असेल तर तो ऑब्जेक्ट इट एक्झर्ट अ थ्रस्ट, तो ऑब्जेक्ट काय करतो, एक थ्रस्ट एक्झर्ट करतो कशावरती, या हॉरिझॉन्टल सरफेसवरती. आणि त्याचं मॅग्निट्यूड किती असतं, ह्या ऑब्जेक्टचं जे वेट आहे तेवढं त्या थ्रस्टचं काय असतं, मॅग्निट्यूड असतं. नेक्स्ट, द ऑब्जेक्ट विल एक्झर्ट सेम थ्रस्ट इरिस्पेक्टिव्ह ऑफ इट्स ओरिएंटेशन. म्हणजे थ्रस्ट म्हणजे जोर किंवा आपण दाब म्हणतो त्याला. सपोज हे दोन हॉरिझॉन्टल सरफेस मी कन्सिडर केलेले आहेत. एका हॉरिझॉन्टल सरफेसवरती हा एक रेक्टँग्युलर ब्लॉक आहे, हा ह्या सरफेसला इन्क्लिनेशन मध्ये ठेवलेला आहे. तोच ब्लॉक मी घेतलेला आहे. ह्या ब्लॉकचा जो काही वेट आहे, वजन आहे, हे व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. सपोज मी दुसरा एक सेम रेक्टँग्युलर ब्लॉक घेतला, जसा इथं होता सेम रेक्टँग्युलर ब्लॉक घेतला. ह्या रेक्टँग्युलर ब्लॉकचं वजन सुद्धा व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. ओके, तुम्हाला म्हणायचं काय, द ऑब्जेक्ट विल एक्झर्ट द सेम थ्रस्ट. म्हणजे ह्या केसमध्ये ज्यावेळी ब्लॉक इन्क्लाइन्ड होता, ह्या केसमध्ये असताना ह्या ऑब्जेक्टनं जे थ्रस्ट ह्या सरफेसवरती एक्झर्ट केलं
त्याचं मॅग्निट्यूड. इथं असणारा थ्रस्ट किती असणार आहे? ऑब्वियस ह्या ब्लॉकचं जेवढं वजन आहे, वेट जेवढं आहे, तेवढा थ्रस्ट ह्या सरफेसवरती ऍक्ट होणार आहे. ते जे मॅग्निट्यूड आहे, ते मॅग्निट्यूड जर मी इथं कम्पेअर केलं, इथं ब्लॉक काय आहे? हॉरिझॉन्टल आहे या सरफेसची. पण हा ब्लॉक मी इन्क्लाइनड ठेवला काय किंवा हॉरिझॉन्टल ठेवला काय, इरिस्पेक्टिव्ह ऑफ दॅट ह्या ब्लॉकचं ऍक्ट होणारं वेट आणि ह्या ब्लॉकचं ऍक्ट होणारं वेट दोन्हीचं मॅग्निट्यूड काय असणार आहे? सेम असणार आहे. त्यामुळं ह्या दोन्ही केसेससाठी जे थ्रस्ट क्रिएट होणार आहे, त्या थ्रस्टचं मॅग्निट्यूड ह्या दोन्ही केसमध्ये सेम असणार आहे. इररिस्पेक्टिव्ह म्हणजे मी हा ब्लॉक कसा ठेवलेला आहे या हॉरिझॉन्टल सरफेसवरती, हे जरी निग्लेक्ट केलं, हे जरी लक्षात नाही घेतलं, तरी इथं आणि इथं ह्या दोन्ही केसमध्ये येणारं मॅग्निट्यूड थ्रस्टचं जे आहे किंवा वेट ऑफ द ब्लॉक जे काय आहे ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन, ते सेम असणार. नेक्स्ट, when an object is placed in a liquid or a gas, the force exerted by the liquid on any point of the object is perpendicular to the surface of the object. म्हणजे सपोज हा एक सिलेंडर मी घेतलेला आहे आणि ह्या सिलेंडरमध्ये हा एक ऑब्जेक्ट आहे आणि हा जो सिलेंडर आहे, ह्या सिलेंडरमध्ये लिक्विड आहे किंवा गॅस आहे, काही कन्सिडर करा. एक लिक्विड पदार्थ आहे किंवा एक गॅसियस सबस्टन्स आहे आणि ह्या सिलेंडरमध्ये मी हा ऑब्जेक्ट कन्सिडर केलेला आहे. त्या सिलेंडरचा हा वॉल आहे. दिस इज द वॉल ऑफ द कंटेनर, वॉल ऑफ दॅट सिलेंडर. इथं मी दोन फोर्सेस कन्सिडर करतो. कोणते दोन फोर्सेस? फोर्स ऍक्ट्स परपेंडिक्युलर टू द सरफेस ऑफ द ऑब्जेक्ट. हा जो ऑब्जेक्ट आहे, ह्या ऑब्जेक्टच्या सरफेसवरती ऍक्ट होणारा फोर्स, the force acts perpendicular to the surface of the object due to liquid. इथं असणारा जो फोर्स आहे, हा फोर्स कोणता फोर्स आहे? लिक्विड कडून ऑब्जेक्टच्या सरफेसवरती ऍक्ट होणारा फोर्स आहे. इट इज फ्रॉम लिक्विड टू द surface of the object. So that the force acts perpendicular to the surface of the object due to liquid. आणि दुसरा फोर्स कोणता आहे? फोर्स ऍक्ट्स परपेंडिक्युलर टू द वॉल. म्हणजे हा फोर्स कोणता मी म्हणतोय? सपोज ऑब्जेक्ट कडून ह्या वॉल ऑफ द कंटेनर जो आहे, वॉल ऑफ द कंटेनर ही जी एज आहे, ह्या एज कडं, त्या वॉल कडे ऍक्ट होणारा फोर्स. तर जर मी डायरेक्शन कन्सिडर केली, तर हा फोर्स ह्या सरफेसला किंवा लिक्विड कडून ऑब्जेक्टच्या सरफेसला ऍक्ट होणाऱ्या फोर्सची डायरेक्शन ही ह्या सरफेसला परपेंडिक्युलर आहे. सेम ऑब्जेक्ट कडून वॉल ऑफ कंटेनरला ऍक्ट होणाऱ्या फोर्सची डायरेक्शन ही त्या वॉलला काय आहे? परपेंडिक्युलर आहे. सो व्हेन अन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड इन अ लिक्विड ऑर गॅस, हा ऑब्जेक्ट आहे, हा लिक्विड मध्ये आहे किंवा गॅस मध्ये आहे, द फोर्स एक्झर्टेड बाय द लिक्विड ऑन एनी पॉइंट ऑफ द ऑब्जेक्ट, त्या लिक्विड कडून किंवा त्या गॅस कडून ऑब्जेक्ट वरती ऍक्ट होणारा फोर्स ची डायरेक्शनचा जर मी विचार केला, तर ती डायरेक्शन कशी आहे? इट इज परपेंडिक्युलर टू द सरफेस ऑफ द ऑब्जेक्ट. तर ती डायरेक्शन ही ह्या ऑब्जेक्टच्या सरफेसला काय आहे? परपेंडिक्युलर आहे किंवा ती त्या ऑब्जेक्टच्या सरफेसला काय असते? परपेंडिक्युलर असते. मग ती लिक्विड कडून ऑब्जेक्टच्या सरफेसला असो किंवा ऑब्जेक्टच्या सरफेस कडून वॉल ऑफ कंटेनरला असो, इट इज ऑलवेज perpendicular. The force exerted by the liquid on the walls of the container is also perpendicular to the walls at all points. So this मी आता बोललो की जसं लिक्विड किंवा गॅस कडून ऍक्ट होणारा फोर्स हा ऑब्जेक्टच्या सरफेसला परपेंडिक्युलर असणार, तसाच द फोर्स एक्झर्टेड बाय द लिक्विड ऑन द वॉल्स ऑफ द कंटेनर, लिक्विड कडून कंटेनरच्या वॉलला, लिक्विड कडून या कंटेनरच्या वॉलला ऍक्ट होणारा फोर्स हा काय असणार आहे? इट इज परपेंडिक्युलर टू द वॉल्स ऍट ऑल पॉइंट्स. थँक यू.